इगतपुरी नगरपालिकेच्या पाणी शुद्धीकरण प्रकल्पातील प्लांटमधील क्लोरीन वायूच्या गळतीमुळे कर्मचाऱ्यांना श्वसनाचा त्रास झालेला आहे। इगतपुरी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या इगतपुरी नगरपालिका तलावातील फिल्टर हाऊसमध्ये क्लोरीन वायूची गळती झाली। फिल्टर हाऊस समोर राहणाऱ्या 14 ते 15 कर्मचाऱ्यांना श्वसनाचा त्रास होऊ लागला आणि त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत। दरम्यान हे फिल्टर हाऊस जुनं असून ते वापरात नसल्याचं नगरपालिका अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे। त्यामुळे ही गॅस गळती नेमकी कशामुळे झाली त्याचा तपास सुरू आहे। जल शुद्धीकरण केंद्र होतं तिथं गॅस लीक झालेला आहे क्लोरीनचा। ते नळाच्या मार्फत घरामध्ये आलं, आमच्या घर जवळच होते, तिथं जवळ आलं आणि त्याच्यामुळं खोकला आला नाही का, श्वास घ्यायला पूर्ण त्रास होत होता। तर सगळे बाहेर पडायले एकदम नाही का, जास्त याचे पावरचे होते ते, त्याच्यामुळं पुरा श्वास घ्यायला त्रास होत होता। जुनी टाकी झाली तर नळ चालू होते, पाण्यासहित ते आतमध्ये आलं। एक प्रकारचं ते म्हणजे ऑक्सिजनमध्ये ऑटोमॅटिक ते आल्याच्या नंतर नाही का सगळ्यांच्या तब्येती तिकडं खराब झाल्या। घराच्या बाहेर गेलं तर घराच्या बाहेरपर्यंत ते म्हणजे नाही का नाकापर्यंत नाही का, कुणाला चालता नव्हतं येत, कुणाला बसता येत नव्हतं नाही का, श्वास घेतात नव्हते येत कुणाला जागेवर।